औरंगजेबाचे वंश सध्या कुठे आहेत व काय करतात? मित्रांनो, मुघल इतिहासात आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, सहिष्णू अकबरापासून ते मराठा कट्टरवैरी औरंगजेबापर्यंत मुघल परंपरेमध्ये अनेक व्यक्तिमत्व आपल्याला भेटत जातात. काही असलं तरी एका गोष्टीच्या बाबतीत सगळ्यांचे एकच मत होतं, ते म्हणजे मुघल साम्राज्य जगातल्या अतिशय प्रबळ साम्राज्यापैकी एक होतं. या सर्व चक्रवर्ती साम्राज्याच्या पायाशी प्रचंड सत्ता आणि वैभव लोडत घेतले होते. या अशा प्रबळ साम्राज्याचे वंश सध्या गरिबीमध्ये दिसत काय करत असतील हे कल्पना आपल्याला कळत आहे. या आहेत सुलताना बेगम. या एक मुघल राजकन्या आहेत, पण सध्या त्या आयुष्य कोलकात्याच्यामधील एका झोपडीमध्ये चालू आहे. त्यांच्याजवळ जगण्यासाठी सुद्धा पैसे नाही. शेवटचा मुघल बादशाह बहादूरशाह जफर यांची सुलताना बेगम ही नातसून आहे. 1857 उठाव दरम्यान भारतीय संतांनी बहादूरशाह जफर याला बादशाह मानत त्यांच्या नेतृत्वाखाली आपण इंग्रज विरोधात उठाव करत आहो असे जाहीर केले होते. उठाव झाल्यानंतर बादशाह बहादूरशाह जफर याला अटक करण्यात ब्रिटिशांनी त्यांची रवानगी रंगीच्या तुरुंगामध्ये केली. तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर इंग्रजांनी मुघल सत्ता दोसाव्या उतरल्या. वंशाचा अटक करत त्यांना ठार करायला सुरुवात केली. यामुळे या वंशांनी भारतातून पळायला सुरू केले. देशामध्ये आश्रय घेतला, परंतु सुलतानाच्या पतीचे पंजोबा या अटक क्षेत्रातून वाचले आणि मुघलचा वंश जिवंत राहिला. आज सुलताना बेगम यांना खाण्यापिण्यापुरती पैसे कमवायला लोकांच्या घरची जुनी भांडी करावे लागतात. पैसे कमवायला भीक मागता त्यांच्या स्वभावात नाही, ते त्यांच्या शाह त्यांच्या खिलाफ आहे. मित्रांनो, औरंग हा शब्द काळात प्रत्येक मराठी माणसाच्या मनात संतापाची आग पेटून येते, परंतु यामध्ये त्यांच्या सध्याच्या वंशाची काही चुकी नाही. आपण मोठ्या घराण्यामधले असून आपण कधी भीक मागत नाही असे सुलतान बेगम सांगतात. त्यांच्या पतीचे निधन झाले आहे. सुलताना बेगम सारख्या विभिन्न अवस्थेत जगणाऱ्या मुघल राजकन्येला 2003 साली सरकारने 50,000 मदत केले होते, पण ते एवढी मदत काही त्याला आयुष्यभर पुरेन एवढी नक्की नव्हती. त्यामुळे कुटुंबाचे मोठे पोट भरण्याकरिता त्यांना दोन्ही भांडी करावी लागत असे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा.